हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील विस्तीर्ण माळावर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत मोठा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प पूर्णत्वास येत आहे. या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून येत्या महिनाभरात प्रत्यक्ष वीज निर्मितीस प्रारंभ होणार आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपंपांना भर उन्हाळ्यातही मुबलक प्रमाणात वीज मिळणार आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉ राहुल आवाडे यांनी बुधवारी सकाळी या सौर ऊर्जा प्रकल्पास भेट देऊन पाहणी केली. येथील गट नंबर 17-16 सुमारे 9 हेक्टर क्षेत्रावर या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात असून सुमारे 18 कोटी रुपये खर्चून ही योजना साकारत आहे. या प्रकल्पाद्वारे दररोज सुमारे 24 ते 25 हजार युनिट दिवसा वीज तयार होत आहे. या प्रकल्पाची क्षमता 4.4 मेगावॅट विजेची निर्मिती होणार आहे. येथील वीज उपकेंद्रातून कृषी वीज वाहिन्यांची जोडणी असलेल्या शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना दिवसभर वीज पुरवठा होण्यास मदत होणार आहे. यावेळी सरपंच जयश्री जाधव, उपसरपंच अनिकेत चौगुले, बाबासाहेब चौगुले, ग्रामपंचायत सदस्य अशोक आरगे, अप्पासू पाटील, दावीद गाडगे, सदानंद महापुरे, भरतेश्वर भोकरे, किरण माळी, लखन भोसले, धनाजी तिवडे, बाळासो डोणे, सौर ऊर्जा प्रकल्पाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर विजय पाटील व इतर पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.